नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बँक निफ्टीचा आपण प्रेडिक्शन उद्यासाठीचं करणार आहे. आता उद्या आपल्याला काय करायचं आहे बँक निफ्टीमध्ये 36,617 च्या वर आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे. किती? 36,620 च्या वर घ्यायचा आपण ट्रेड. जेव्हा या ट्रेंड लाईनच्या वर 15 मिनिटची कॅन्डल क्लोजिंग देईल, त्या क्लोजिंगच्या वर आपल्याला बाईंग करायची आहे. असं का? एखाद्या वेळेला कॅन्डल वरती जाती, जशी आपली बाईंग होती तिथूनच कॅन्डल रिव्हर्स येते त्याच कॅन्डलला. असं पण मुवमेंट येते कधी कधी. म्हणून आपण काय करतो, कॅन्डल ओपन होऊ द्यायची, क्लोजिंग होऊ द्यायची आणि त्या कॅन्डलच्या वर आपण बाईंग टाकायची. आपला स्टॉप लॉस कुठे राहणार? या ठिकाणी 36,150 च्या ठिकाणी आपला स्टॉप लॉस, पहिला स्टॉप लॉस. जे समजा कमी क्वांटिटी मध्ये स्टॉप लॉस घेऊ शकता त्यांच्यासाठी हा स्टॉप लॉस 36,150 चा हा स्टॉप लॉस पहिला. आणि जे थोडा मोठाही बघू शकता त्यांच्यासाठी मग हा स्ट्रिक्ट स्टॉप लॉस 35,500 चा, समजा 400 चा हा पण येतोय एक इथे. म्हणजे 1000 पॉईंटचा अप्रॉक्सिमेट पकडून घ्या. इथून जर तुम्ही ट्रेड मध्ये बसले तर 1000 पॉईंटचा. पण जर तुम्ही इथे 1000 पॉईंटचा स्टॉप लॉस जर पकडत असले, तुम्हाला 1000 पॉईंट वर पकडावे, म्हणजे 1:1 टार्गेट इथे भेटू शकतं. पॉसिबिलिटी भरपूर आहे. समजा जर उद्या नाही आलं ते टार्गेट तर परवा येणार. हे टार्गेट प्रोबॅबिलिटी जास्त आहे येण्याची. एक तर गुरुवारी म्हणजे या वीक मध्ये एक्सपायरीला येऊ शकतं किंवा नेक्स्ट वीकला येऊ शकतं. तर तुम्ही समजा मग आता ज्याला जास्त रिस्क नाही घ्यायची तर त्यांनी गुरुवारी आपण व्हिडिओ बनवू, त्या व्हिडिओमध्ये कुठे बसायचं ते पण सांगितलं जाईल. किंवा मग मंथली मध्ये तुम्ही इथे एंट्री करू शकता रिव्हर्स वगैरे झाल्यावर, रिटेस्ट करायला आल्यावर. तर आता उद्याचं आपल्याला काय बघायचं आहे की इथे स्टॉप लॉस पण बघितले आपण आणि टार्गेट बघितलं. आता समजा इथून वरती झालं तर आपण एंट्री करणार, स्टॉप लॉस इथे ठेवणार 36,150 च्या ठिकाणी. वरती मुवमेंट एवढी जाणार. आणि जर इथून खाली आलं तर मग आता इथून आपल्याला इथून जर खाली यायला लागलं, मग आता उलटी पोझिशन कशी घ्यायची, किंवा मग इथूनच रिव्हर्स होत आहे, इथे सस्टेन करू लागला ते इथून इतक्या ट्रेड मध्ये तुम्ही ट्रेड नाही घ्यायचा, कारण इथेही साईडवेज चाललाय त्या रेंज मध्ये आणि इथेही चालू शकतं. मग आपल्याला इथे काय करायचं आहे, एक तर 36,620 ची क्रॉसिंग वर होऊ द्यायची किंवा 36,150 ची क्रॉसिंग खाली होऊ द्यायची, तेव्हाच पी मध्ये बसायचं. आणि पी मध्ये केव्हा बसायचं, 15 मिनिटची कॅन्डल ओपन होऊ द्यायची, क्लोज होऊ द्यायची, या ट्रेंड लाईनच्या हॉरिझॉन्टल लाईनच्या खाली क्लोजिंग होऊ द्यायची, तेव्हाच त्या कॅन्डलच्या लोच्या खाली आपण एंट्री टाकायची. तर पहिला व्ह्यू काय ठेवायचा, 35,600 चा, आणि सेकंड व्ह्यू 35,300 400 चा असा व्ह्यू ठेवायचा. आणि त्याच्याही खाली जात असता हा गॅप फिल करायला इथपर्यंत 35,000 पर्यंत येऊ शकतो. मग आपल्याला पॉसिबिलिटी वरचीच दिसू लागली आहे. पण कधी कधी कसं असतं, आपण हा प्रत्येक जण या पद्धतीने विचार करतो, तर मग इथूनही रिव्हर्स होऊ शकतं काहीच. आपण फक्त आपण सिच्युएशन कशी क्रिएट झाली तेव्हा कसं बसायचं तेवढं फक्त इथे आपण प्रेडिक्ट करतोय. जर अशी सिच्युएशन क्रिएट झाली तर आपण हे करणार. तर आपल्याला कुठे बसायचं, सी साठी वर. आता आपण काय करू, प्रायव्हेट पॉइंट वरून आपण एक टार्गेट, आणि बघा इथे जे आहे ना, इथपर्यंत 37,300 ते 400 पर्यंत जाऊ शकतं का. इथे गॅप फिल करायचा आहे. आपण इथे ग्रीन लाईन टाकून घेऊ.
इथे बघा, इथून जर हे क्रॉसिंग दिलं तुम्हाला हे टार्गेट भेटणार. आपल्याला काय करायचं आहे आता, मी ज्याप्रमाणे सांगितलं कॅन्डलच्या ओपनिंगच्या वरच बाईंग करायची, तशी आपण काय करायचं, ही जेव्हा बँक निफ्टीची जेव्हा कॅन्डल ओपन किंवा क्लोज होईल तेव्हाच एंट्री करायची आहे. सीईपी वरून नाही करायची. इथे दिसतंय तुम्हाला हाय हा आहे, मग तिकडच्या कॅन्डलचा सीचा किंवा पीचा बघायचा हाय काय आहे, त्या हायच्या 2-3 पॉईंट वरती किंवा 4-5 पॉईंट वरती आपण बाईंग टाकायची. रिव्हर्सही होऊ शकतं, म्हणून आपण स्टॉप लॉस लावणे खूप, अजून त्याच्यापेक्षाही मिनी आपल्याला समजा जर स्टॉप लॉस बघायचा आहे तर 36,400 च्या आसपास आपण स्टॉप लॉस लावू शकतो. इथे हा एक पॉईंटचा स्टॉप लॉस, आपण ज्याला छोट्यात छोटा स्टॉप लॉस पाहिजे त्याच्यासाठी रिस्क कमी घ्यायची आहे, त्यांच्यासाठी स्टॉप लॉस आहे. समजा आता हा एक स्टॉप लॉस ह्या स्विंगच्या जवळ ठेवू शकतो आपण 36,360 म्हणजे 50चा लावायचा तुम्ही, मग तिथून हे वरती जाऊ शकतो. स्ट्रिक ठेवायचे स्टॉप लॉस, जेणेकरून आपली एखाद्या वेळेला अशी मुवमेंट येते की ते रिव्हर्स यायला लागतं, मग आपलं लक्ष नसलं एखाद्या वेळेला ट्रेड वरती, आपण एखाद्या कामात गुंग असतो तेव्हा तेव्हासाठीची सिच्युएशन, म्हणजे आपण आपलं प्रोटेक्शन घेतलेलं बरं आपल्या ट्रेडचं. नेक्स्ट डेला पण आपल्याला ट्रेडला बसायचं असतं, त्यासाठी मी तुम्हाला एवढ्या काळजीपूर्वक स्टॉप लॉस लावायचं सांगते. स्टॉप लॉस हा आपलं बचत करून देतं. एवढं याप्रमाणे आपल्याला ट्रेड हा घ्यायचा आहे निफ्टी बँक मध्ये. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ बघता येतील. थँक्यू.